अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। नगराध्यक्ष समीर नलावडे भाजपचं आक्रमक नेतृत्व, वेळेप्रसंगी अधिकाऱ्यांना झापणं, वेळेत काम करून घेणं यामुळे त्यांचा धाकही आहे। मात्र कणकवलीकरांनी बऱ्याचदा त्यांची संवेदनशीलपणाही पाहिलाय। आता भर सभेत समीर नलावडे भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं। पाहुयात नेमकंसं घडलं तरी काय। राणीसाहेबांनी मला बोलून घेतलं, थोडी वेगळी परिस्थिती होती। राणीसाहेब कोणाचंच ऐकलं नाही राणीसाहेबांनी, आणि मला सांगितलं की नगराध्यक्ष तूच उभा राहा, आणि एवढं मला तेव्हा बरोबरच मी तेव्हा भारावून गेलो, कारण ह्या अंतर्गत गोष्टी होत्या त्या कोणाला माहिती नव्हत्या। पण तुला माहिती आहे, साहेबांनी मला सांगितलं की तुझ्यावर मला विश्वास आहे, तू मला ऐकू नको, कामाला लाग। आणि बंडू होता माझ्याबरोबर पहिल्यापासून शेवटपर्यंत। मला पण वाटतं नव्हतं की या निवडणुकीला मी उडून येईल। त्या वेळी अभि पण होता। अभिची माझं बोलणं व्हायचं की नेमकं कोणाकडे काय काय तिकीट कोणाला मिळेल, या पहिल्यापासून सुरुवात झाली अशी। पण माझ्या मागे ठामपणे राणीसाहेब राहिले, विजय साहेब राहिले, मला संधी मिळाली। माझ्या विजयात बंधूचा हात आहे, अमितचा आहे, दिलीपचे सगळे नवरसेवक आहेत। विकास कामातून राहते, निवडणुकीचा कौल जनतेच्या हातात असतो। आज मी आहे, उद्या दुसरा येईल। पण 2018 कणकवली शहरातील जनतेने मला खरोखर सांगतो वाटलं देखील नव्हतं, पण मी जिद्दीने काम केलं आणि मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं। पण आम्ही सगळ्यांची इच्छा असतात की नगराध्यक्ष व्हायला पाहिजे। ही खुर्ची भयानक का गेली आहे, म्हणजे आपल्याला वाटतं की नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, काम करणाऱ्याला काटेरी आहे, म्हणजे जो काम करणार नाही त्याला काटेरी नाही। मुख्याधिकारी स्टाफ यांच्यावर पण बरेच चिडलोय। स्टाफला किशोर विभाग आणि दुःख त्याचं नाही आहे, दुःख याचं आहे की 5 वर्षात खूप काम केलं, आताची जी निवडणूक होईपर्यंत काय होईल, पुढची निवडणूक होईपर्यंत कणकवली शहराला न्याय कोण देईल, मनामध्ये खूप भयानक करताय। मी कालच सांगितलं माझ्या मित्राला की माझा कार्यकाळ संपल्यानंतर मी नगरपालिकेमध्ये त्रास घ्यायला येणार नाही। मला हे म्हणतात की नाही आलं पाहिजे, नाही येणार।
मला एवढी संधी दिली होती, मला जेवढा कार्यक्रम यायला तिच्यात मी जनतेला न्याय दिला. माझ्या सुख दुःखात अधिकारी कणकवली शहरातल्या जनतेचा हातभार आहे. त्या 5 वर्षात या 5 वर्षात जवळजवळ 50 कोटी 60 लाखाचा निधी आम्ही आणला. ही खूप कठीण परिस्थिती होती, पण मनाला ते खंत होती की नाही, काही विकास कामं शहरात झाली पाहिजे, तर निधी आणायला पाहिजे. हा कधी मुंबईला जायचा, मी कधी मुंबईला जायचो. निधी आणताना इतकी मारामारी व्हायची, माझी सत्ता नव्हती तरी पालकमंत्री उदय सामंतांनी मला खूप मदत केली. माझी त्यांची पूर्वीची जुनी मैत्री होती, अनेकांनी मदत केली. तुम्हाला मुद्दामून सांगेन, चॅनलमध्ये काही जणांनी वैभव नाही त्यांनी सुद्धा मला मदत केली बरं, कारण तो माझा जुना मित्र होता. आमदार साहेब तर या नगरपालिकेला भरपूर निधी दिला, तर काम करत असताना कुठच्या पक्षाचा नगराध्यक्ष आहे किंवा कुठच्या पक्षाची नगरपालिका हे बघायचं नसतं. विकास कामाला कधी विरोध होता नाही. विकास कामं झाली पाहिजे. सत्ता माझी आज आहे, उद्या तुमची, परवा माझी, परत तुमची. पण आपण सर्वजण शहराची जनतेने आपल्याला निवडून देऊन आपल्याला विश्वास ठेवलेला आहे की आपण कणकवली शहराची जनतेने विश्वास कामं केली पाहिजे. लोकांनी बरोबर 27-28 माझ्या म्हणजे आमच्या 27-28 जे स्टेडियम आहे म्हणजे इंडोर ते झालं. विनयी रोड जो आजपर्यंत चौकातला हायवेला चौकाला म्हणजे 18 रोडला बायपास नव्हता आणि तिथे चौकात ट्रॅफिकची वेळ भरपूर त्रास होतो. विनयी रोड आपण लोकांच्या हातापायात कसे पडले. बंडूने शिवीगाळ एकदा मी एकाने मला अशी शिवी दिली की पुढच्या वेळेस मी गेलो नाही. बंडूने शिव्या खाल्याने विनयी रोड जन्माला आला. सगळ्यात त्याला कोविड काळामध्ये अतिशय कठीण परिस्थिती कणकवलीची होती आणि पहिला पेशंट कणकवली नगरीमध्ये मिळाला आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की आता काय करायचं. सगळीच घाबरली होती आणि कोणीतरी रस्त्यावर उतरलं पाहिजे होतं. सुप्रिया मला ओरडायची, अरे काय तू लागलं बाहेर. पण मी जर थांबलो असतो तेव्हा तर कठीण परिस्थिती कणकवली शहराची झाली असती. माझ्या सगळ्याच नगरसेवकांनी चांगली कामं केली. मी रस्त्यावर उतरलो, घरात मला घेताना सुद्धा आम्ही आंघोळ करून मी आज जायचो. म्हणजे तेव्हा काय कोविडमुळे काय होईल सांगता येत नव्हतं. माझ्यामुळे माझी वयस्कर आई होती, तिची मला भीती होती की माझ्यामुळे तिला काहीतरी होईल. पण राज्याचे उपक्रम कोविड काळात झालेले आहेत, ते उपक्रम आपण कणकवली नगर पंचायतच्या माझ्या सर्व नगरसेवकांनी आणि मुख्याधिकाऱ्यांनी मदत करून आपण कोविड काळातली वेगवेगळ्या प्रकारची जनतेची काळजी घेण्याचं काम आपण केलं. नैसर्गिक आपत्ती आली, तौते वादळ आलं, आपल्याला माहिती आहे. तौते वादळामध्ये कलेक्टर मॅडमांचा पत्र आलं की तौते वादळ तयारी काय. कोणाला अपेक्षा पण नव्हती, मुख्याधिकारी बंडूवर्धन अपेक्षा पण नव्हती. मी पटकन येऊन बसलो आणि झटापट 1.5 दिवसात सगळी यंत्रणा उभी केली. 1.5 दिवसात या नगरपालिकेत बसलो आणि 1.5 दिवसात यंत्रणा उभी करून कलेक्टर मॅडमांना रिपोर्ट दिला की आमची इकडून तयारी तौते वादळासाठी व्यवस्थित आहे. सर्वात महत्वाचा होता हायवेच्या मध्यभागी असणारा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होणार. कारण काही जणांना मान्य नव्हतं. कदाचित मला वाटत होतं इथे लावायचं, कदाचित कोणाला वाटत होतं तिथे लावायचं. हे वाद असू शकतात. मोठ्या अभिमानाने सांगतो त्याच्यावर सुद्धा मात करून आपण छत्रपतींचा पुतळा एका व्यवस्थित चांगल्या ठिकाणी आपण सर्वांच्या आशीर्वादाने लावला. सर्वात आनंदाचा दिवस माझा शेवटचा क्षण होता आणि शेवटचे दिवस काही शिल्लक राहिलेले असताना म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की कणकवली नगर पंचायतचा राज्यात नंबर येईल. आणि शिवम साहेब माझ्या मागे लागलेले की चल जाऊया आपण, चला जाऊया. मी जरा माझ्या एका ठिकाणी कामाला जायचं साहेबांना सांगतो तुम्हीच जा आणि राज्यात नंबर नगर कणकवली नगर पंचायतचा आला. मी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सगळे असताना खरोखर माझ्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की माझ्या कार्यकाळ संपायच्या आधी मला हा बहुमान मिळाला. मला म्हणजे माझ्या सर्व नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, नगरपालिकेचे रहिवासी आहेत, त्यामुळे आपल्याला मान सन्मान मिळाला. कणकवली नगर पंचायतीचे विकास करत असताना बघत असताना लहान मुलांचा एक प्रश्न लहान मुलांसाठी विरंगुळा काय आहे. आणि खरोखर सांगतो अचानक मी बघतो की माझ्या डोक्यात आलं की
एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली मुंबईमध्ये आहे. माझ्या मनात आलं, मी लगेच यांना बोलून जातो की एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली मला करायचं ते मला काय करतात. तर त्याची रूपरेषा मी यांना सांगितली, यांना लगेच आवडली सर्वांना. आणि एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्लीचा कार्यक्रम केला आणि त्या कार्यक्रमाला अशी गर्दी आली. आपल्या गावदैवताची जत्रा असते त्याप्रमाणे जत्रेला जशी मुलं येतात तशी पालक त्या खाऊ गल्लीला यायला लागले आणि ते देखील यशस्वी गेलं. पर्यटनाच्या माध्यमातून कणकवलीचा विकास झाला पाहिजे म्हणून पर्यटन महोत्सव घेतला. पर्यटन महोत्सवाचा खर्च तर आपल्याला माहिती आहे. या पर्यटन महोत्सव यशस्वीसाठी सगळ्याच नगरसेवकांनी आपली ताकद लावली आणि सातत्यानं पर्यटन महोत्सव आपण यशस्वी करू शकलो. प्रामुख्याने राज्य सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय राणेसाहेब असतील, सन्माननीय आमचे आमदार नितेश राणे साहेब असतील, रवी चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून हा 50 कोटीचा निधी मिळाला. तो पालकमंत्री तेव्हाचे उदयसिंह सामंत असतील यांच्या माध्यमातून आपल्याला या लोकांमुळे या सर्वांमुळे आपल्याला हा निधी मिळाला. मगाशी काही मी सांगितलं की नगरसेवक म्हणजे कधीच कोणाशी भांडले नाही. पुढच्या नगरसेवकांनी मला सांगितलं नाही की मला हा पाहिजे निधी. त्याला आम्ही बरोबर त्यांची सगळ्यांची व्यवस्था केली होती. प्रत्येक वार्डात कसं जायचं, विरोधी वार्डाचा पण विषय होता. मला वाटतं सुशांत नाईकांच्या वार्डातच भरपूर कामं झाली. आणि नगरसेवकाने खरं सांगतो, आज तुम्हाला मन मोकळेपणाने सांगतो, सभापती निवडीचा विषय प्रत्येक वेळी राणेसाहेबांनी मला सांगितलेला होता, अधिकार दिलेला होता, तू सांगशील तो सभापती. आणि आपण बसून सगळ्यांना चॉईस दिली होती की तू सभापती होतोस काय, तुला पाहिजे काय तुला. आणि अतिशय आनंद वाटतो की एकाही माझ्या नगरसेवकाने मला हे पाहिजे कधी सांगितलं नाही. अभितला फक्त एक विशिष्ट चॉईस दिली होती की तुला उपनगराध्यक्ष व्हायचं आहे. बात ऐकायला त्याने मी अमितच्या भरपूर माझ्या नगरसेवकी आमदारांना सांगून मी त्याला तयार करायचे प्रयत्न केले. अमित उपनगराध्यक्ष होण्यासाठी बंडू पण माझ्या बरोबर होता आणि सगळे नगरसेवक होते. अभित उपनगराध्यक्ष घेतले नाही, हा माझा अनुभव आहे. पद मिळताना कोण नाही म्हणत नाही, प्रत्येकाला पद हवं असतं. प्रत्येक नगरसेवकाची आपण मनधरणी केली, प्रत्येकाला आपण सन्मान दिला, न्याय दिला. त्याच्यामुळे भांडण झाले नाही. कारण 2008 आणि 2013 पासून काही तात्विक वाद होते, पण कधी नगरसेवकांनी भांडण केली नाही किंवा नगरसेवकांनी मला विरोध केला नाही, बंडूला पण विरोध केला नाही. आपण धबधबा जो करतोय तो बरोबर आहे, वाटणार की धबधब्यामुळे काय साध्य करतो. आज तुम्हाला सांगतो, कदाचित आज पालकमंत्री जाहीर करतील असं वाटतं. आपण सगळ्यात एक चांगलं मोठं काम करतोय. धबधबा का केला हा सगळ्यांना प्रश्न होता की या माणसाने धबधबा का केला. मला कन्यावर्तनाचं एक आठवत होतं, त्याने एकदा एक संकल्पना बोलून दाखवली होती की त्या नदीच्या एका साईडने फुटपाथ करायचा. त्यांची संकल्पना होती, ते विसरले मला माहिती, पण ते तेव्हा परमिशन मिळाल्या नव्हत्या. नदीच्या काही नियम आणि शर्ती आहेत. ती संकल्पना अतिशय चांगली होती आणि त्या दृष्टीने आपली चाल साधारण चालू आहे. धबधबा आणल्यानंतर खाऊगल्ली आपण कार्यक्रम केला. आता ब्रिज पालकमंत्री अनायसे ब्रिज हा पीडब्ल्यूडी कडे आलाय. पूर्वी काही ब्रिज हे पीडब्ल्यूडी कडे नव्हता. तो आज पालकमंत्र्यांकडे सगळं पत्रव्यवहार मी आणि बंधू आणि करून दोनदा पालकमंत्र्यांना भेटलो. आज कदाचित ते काहीतरी सांगतील प्रेसमध्ये. तो ब्रिज आपण जानवली आणि कणकवलीला कनेक्ट करतो आणि त्याच्यानंतर पर्यटक तिकडून आले पाहिजे. 12 मीटरचा डीपी रोड झालाय छोटेश्वरी मंदिर कडून, त्याच्यामुळे तो पर्यटकाला यायला सोपा आहे. आणि जो फुटपाथ त्यांनी सांगितलं होता तो फुटपाथ देखील करण्याच्या दृष्टीने आपण जोरदार प्रयत्न चालू आहे. कदाचित त्याच्यात यश येईल की नाही हे आम्हाला अजूनपर्यंत समजत नाही. यश आलं तर कणकवली शहरातील जनतेला आणि आजूबाजूच्या परिसरातील जनतेला पर्यटनाच्या माध्यमातून तिथे येता येईल आणि कणकवली शहराची आर्थिक उलाढाल या पर्यटनाच्या माध्यमातून होईल. हा मनामध्ये हेतू ठेवून आपण तिथे धबधबा केला. पाणी व्यवस्था आता बंडूने सांगितले की पाण्याची व्यवस्था सगळ्यात महत्वाची होती. जर पाणी व्यवस्था नसेल तर विहारी गटारला मंजुरीच मिळत नाही. हे आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा पहिली पाणी व्यवस्था आपण हाती घेतली आणि ती आता काही टप्प्यात शेवटच्या टप्प्यात आहे. पाणी व्यवस्था झाल्यानंतर पुढच्या वर्षीचं आमचं विजन होतं
की भुयारी गटात काही झालं, किती विरोध झाला तरी भुयारी गटात आज घेणं गरजेचं आहे. कारण कणकवली शहराची जर परिस्थिती बघितली की कॉम्प्लेक्स डेव्हलप होते कणकवली शहर, पण ड्रेनेजची व्यवस्था होत नाही. त्याच्यामुळे आपण पाणी व्यवस्था का केली तर त्याच्यामुळे भुयारी गटाला आपल्याला मला वाटतं 48 कोटी का 52 कोटीचा आपला हे आहे बजेट आहे भुयारी गटाचा, तो मंजूर तेव्हा होईल म्हणून आपण ते केले. हे आपल्याला कधी दिसेल, हे पुढच्या वर्षी दिसेल. सर्वच नगरसेवकांनी भाषण केली आणि भाषणामध्ये सांगितलं की एखाद्या नगराध्यक्षाचं मागच्या वेळी मी सांगितलं होतं की एखाद्या नगराध्यक्षाचा कार्यकाळ जर यशस्वी जायचा असेल तर उपनगराध्यक्ष नगरसेवकांची साथ लागते. मला माझा कार्यकाळ यशस्वी जाण्यामागे उपनगराध्यक्ष आहेत, सर्व नगरसेवक आहेत, मुख्याधिकारी आहेत, ज्यांच्यावर चिडलो कायम चिडायचो, काही बोलायचो, हे स्टाफ यांच्यामुळे पत्रकार मित्र आणि खास करून विरोधी माझे सर्व नगरसेवक यांच्यामुळे माझा कार्यकाळ यशस्वी गेला असं मी समजेन. विरोधी नगरसेवकांबरोबर मतभेद होते, पण मनभेद मी कधीच ठेवले नाही. मनभेद असता तर मी तुमच्या वाट्यात निधी कधीच दिला नसता, मी जबरदस्ती केली असती. नगरपंचायतची कामं करत असताना अतिशय माझ्या जवळचे मित्रांनी सुद्धा माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट मागली होती. ते माझे कणकवलीतले नाही, पण बाहेरचे व्यक्ती आहेत, पण त्याच्यात ऍडजस्टमेंट कधी केली नाही. ती कामं काहीतरी चुकीची करतील आमच्या नावावर आणि लोक जनता आपल्याला शिवी देईल म्हणून ती कामं सुद्धा आम्ही कोणाला दिली नाही. काही विशिष्ट इथले कणकवलीतले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्याकडून बंडूमध्ये उभे राहून त्यांनी कामं करून घेतली. सगळ्यात आनंद असा वाटला की मोठ्या स्कूलला थोडा विरोध झाला होता आणि विरोध होत असताना काही थोडस टेक्निकल विषय राहिला होता, तो सुरुवात त्यांनी केली होती. विरोध होत असताना त्या मोठ्या स्कूलमध्ये आमदार वैभवनायकांचा मुलगा शिकतोय. मला खरोखरच अभिमान वाटतो की त्यांनी आपल्या मुलग्याला, मला वाटतं सुशांतजी तुम्ही सुद्धा आपल्या मुलग्याला कदाचित पोतदारमध्ये टाकाल, कारण मुंबई पुण्याला टाकण्यापेक्षा पोतदारमध्ये सांगितलं की रवी चव्हाण साहेबांनी मदत केली. मी त्यांना सांगितलं की चव्हाण साहेबांवर तुमचं प्रेम असंच राहिलं पाहिजे तर या शहराचा आणखी विकास जास्त होईल. स्वयंपूर्वकाकडे मी प्रार्थना करेन की सुशांत नाईक विरोधी पक्ष नेत्याच्याच भूमिकेत राहायला पाहिजे, तरच या शहराचा विकास राहील. आणि कन्हैया जी माझे मित्र म्हणजे आमचं नातं आहे, माझा मेवना लागतो तो, ते सुद्धा शिवृत नगरसेवकाच्या भूमिकेत या सभागृहात आले पाहिजे अशी मी स्वयंपूर्वकाकडे प्रार्थना करेन. नगराध्यक्ष कोण असेल, रिझर्वेशन काय असेल ते आपल्याला माहिती नाही, कोणी कारण जनतेच्या हातातला कौल आहे, कोणी येईल. पण जो कोणी येईल तिने या 5 वर्षाचा आढावा घेऊन ज्या पद्धतीने आपण काम केलं, ज्या पद्धतीने प्रशासनाची आपल्याला मदत झाली, ज्या पद्धतीने नगरसेवकांची एकी होती, त्या पद्धतीने काम केलं पाहिजे अशी मी मनामध्ये भावना ठेवी. मध्ये पुण्याच्या 2 नगरसेवकांचा मला फोन आला होता की मला माहिती द्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही मोठा नगरपालिका लोकांबरोबर भांडता. 3 नगरसेवक भेटायला सुद्धा आले होते. मी म्हटलं नुकता तुमचा जन्म झाला, तुम्ही जर तुम्हाला पुढच्या वर्षी सत्ता मिळायला पाहिजे असेल तर मी सांगतो ते करा, अजिबात नगरपालिकेच्या लोकांबरोबर भांडू नका, म्हणजे सत्ता करायला. तर मला ही आयडिया काय, मी म्हटलं सत्ताधाऱ्यांबरोबर भांडला तर सत्ताधारी चांगला आणि चोख काम करतील, आणि सत्ताधाऱ्यांबरोबर भांडणार नाही तर ते आपल्या मस्तीत राहतील आणि काहीतरी चुकीचं करतील. हे सांगल्यानंतर ते पाठी गेले आणि मला वाटतं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून स्टेटमेंट त्यांच्या वर झाल्या. काही गोष्टी अशा असतात राजकारणामध्ये सावधगिरीने पाऊल टाकली पाहिजे. रिझर्वेशनचा विषय, रिझर्वेशन काही पडेल आमच्या अभ्यासाप्रमाणे 100% सांगतो ओपन पडणार नाही. 100% सांगतो आज सभागृहामध्ये ओपन रिझर्वेशन पडणार नाही. पडणार आहे ते ओबीसी किंवा ओबीसी महिला किंवा नाही पडेल.
सगळ्यात नगरसेवकांचे पुन्हा येईल म्हणणार नाही, कारण पुन्हा येईल कणकवलीच्या विकासासाठी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल कणकवलीच्या जनतेसाठी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल कणकवलीला राज्यात नंबर काढण्यासाठी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल माझ्या स्वयंभू रवळनाथाच्या भूमीच्या विकासासाठी पुन्हा येईल. जास्त न बोलता रिझर्वेशनवर आहे आपले सर्व नेते मंडळी काय ते निर्णय घेतील, पण आजपासून उद्याचा शेवटचा दिवस आहे. नगरपालिकेला माझा आणि मी काय त्रास देण्यासाठी नक्की येणार नाही. काय असेल तर मी बोलवून तुम्हाला सांगेन, कारण तो आपला हक्क नाही आता. आता आम्ही परवापासून सर्वसामान्य नागरिक आहोत. अतिशय तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, अतिशय तुमच्याशी आमची वाद झाली, कर्मचाऱ्यांची वाद झाली, तरी देखील तुम्ही आम्हाला समजून घेतलं, आम्ही तुम्हाला समजून घेतलं. चुकीचं एकच चांगलं आहे की आम्ही आजपर्यंत तुम्हाला चुकीचं कधी सांगितलं नाही आणि चुकीचं तुम्ही करणारही नसता. चुकीचं आम्ही तुम्हाला कधी सांगितलं नाही. असे अनेक प्रसंग आले होते. कोणाला सुशांत नाईकांचा कन्स्ट्रक्शन धंदा आहे, पण त्यांच्या कन्स्ट्रक्शन प्रामाणिकपणे सांगतो, मी कधी विरोधात आलो नाही, विरोधात गेलो नाही कधीच. कोणी बिल्डर काम करत नाही, कोणाच्या वैयक्तिक हात घातला नाही, कोणाला वैयक्तिक त्रास दिला नाही. मला झाला असेल त्रास तो ठीक आहे, मी पदावर ज्या बसलो त्या पदावर सगळं एक्सेप्ट करून जावं लागतं की चांगलं सुद्धा घडणार आहे, वाईट सुद्धा घडणार आहे. पत्रकारांनी तर चांगल्या बातम्या घ्यायच्या. मगाशी सांगितलं की पोपट झाला, आणि पोपट झाल्यामुळे मी शिकलो की काय असतं आणि काय नाही. त्याच्यामुळे अनेक अशा चांगल्या गोष्टी, अशा वाईट गोष्टी आल्या. पत्रकारांनी सुद्धा माझ्या कधी कधी बाजूने बातम्या केल्या, कधी कधी विरोधात बातम्या केल्या. पत्रकारांवर सुद्धा मी अनेक वेळा चिडलो, पण ती मैत्री होती माझी. पत्रकारांवर चिडलो होतो तरी पत्रकारांनी मला कधी क्रॉस केलं नाही की तू आमच्यावर चिडलं, तुझं बघून घेतो आणि तुझ्या विरोधात बातमी छापतो. म्हणजे पत्रकारांना सुद्धा मान्य होतं की कणकवलीचा विकास होता आणि विकासासाठी हा माणूस आपल्यावर चिडतोय. अशा पद्धतीने त्यांनी मला खूप सहकार्य केलं. खास करून पुन्हा एकदा आदरणीय राणे साहेबांचा आभार मानतो, कारण त्यांनी माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यावर नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी म्हणून जबाबदारी दिली आणि मला पहिल्याच भेटीमध्ये वेगवेगळ्या चर्चा असताना देखील मला त्यांनी सांगितलं की नगराध्यक्षाला तूच उभा राहायला पाहिजे. त्यामुळे मी राणे साहेबांचे, आमदार नितेश राणे साहेबांचे आभार व्यक्त करतो. तुम्हाला मुख्याधिकारी माझ्या कणकवली शहरातील आजूबाजूचे काही स्टाफ सगळा आहे त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही यापुढे आजपर्यंत चांगलं काम केलं, तुम्हाला यापुढे कदाचित चांगलं काम करण्याची संधी मिळेल किंवा त्रास होईल, तर तुम्ही चांगलं काम करा. आजपर्यंत आपण चुकीचं काम केलं नाही याची जबाबदारी म्हणून तुम्ही चुकीच्या कामात पुढच्या हात घालू नका. नियमांचे काय असेल ते करा. कणकवली महत्वाची आहे. कणकवलीला आपल्याला कणकवलीला एखाद्या विशिष्ट पातळीवर घेऊन ठेवायचं आहे. आज राज्यात नंबर आला, उद्या देशात नंबर आला पाहिजे. त्या दृष्टीने माझ्या कर्मचाऱ्यांनी काम केलं पाहिजे. कर्मचाऱ्यांना काय बोललो असेल कधी तर त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. नगरसेवकांना सुद्धा कदाचित एखाद्याला कमी निधी गेला असेल आणि तो जर कदाचित मनाने नाराज असेल तर बोलला नाही तर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पत्रकार यांच्यावर वारंवार त्यांना मिटिंगला बोलून, त्यांना प्रेसला बोलून किंवा त्यांच्यावर चिडून त्यांना जर काही त्रास झाला असेल तर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून तुम्ही सर्वजण निवडून आला पाहिजे अशी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.